ठीक आहे. इथे समेशन ऑफ Fy इज व्हॉट 0. रिझल्टंट काय आहे समेशन Fx. ऑब्विसली then the resultant will be in which direction? X direction. Okay. Theta is going to be what? 0. कारण की आता बघा इथे tan inverse of this divided by 0. तर तुमचा थीटा तसाही काय येणार आहे 0. इथे देखील सेम. ओके. सो इट इज व्हेरी सिंपल इन केस ऑफ व्हॉट पॅरलल फोर्सेस. जर का फोर्सेस तुमचे वाय डायरेक्शन मध्ये दिसले तर रिझल्टंट वाय डायरेक्शन मध्येच असणार आहे. आणि फोर्सेस जर का तुम्हाला एक्स डायरेक्शन मध्ये दिसले तर रिझल्टंट तुमचा एक्स डायरेक्शन मध्येच असणार आहे. बट इथे एक छोटासा ट्विस्ट आहे. इथे पॅरलल फोर्स मध्ये आपल्याला रिझल्टंटचा लोकेशन पण विचारतात. रिझल्टंटचा काय विचारतात? लोकेशन. ठीक आहे. सो हा जर का तुमचा रिझल्टंट आहे तो इकडेच कसं काय अप्लाय झाला? आता तो इथे पण अप्लाय होऊ शकतो, तो इथे पण अप्लाय होऊ शकतो, तो इथे कुठेही अप्लाय होऊ शकतो या रॉडवर. ठीक आहे. सो वी नीड टू फाइंड आउट दी लोकेशन से एक्स डिस्टन्स. त्याच्यासाठी आपल्याला एक थेरम दिलेला आहे वॅरिग्नॉन्सने, ते समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. ते आपण थोड्याच वेळानंतर आपण स्टार्ट करू. बट बिफोर दॅट वी नीड टू अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ व्हॉट मोमेंट. अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ मोमेंट. ठीक आहे. सो इथे आपण काय बघितलं की हा मेजर फॉर्म्युला आहे आपल्या रिझल्टंटचा. ठीक आहे. हा मेन फॉर्म्युला आहे. जर का फोर्सेस तुमचे वाय डायरेक्शन मध्ये तर Fx काय होणार 0. सो R विल बी इक्वल टू समेशन Fy स्क्वेअर. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट निघून गेला तर R विल बी इक्वल टू समेशन Fy. इथे बघितलं आपण फोर्सेस एक्स डायरेक्शन मध्ये तर समेशन Fy काय झाला 0. तर R काय असेल तुमचा समेशन Fx असेल. ठीक आहे ना. लोकेशन बघण्यासाठी आपल्याला थेरम आहे वॅरिग्नॉन्स. बट फॉर वॅरिग्नॉन्स थेरम वी नीड टू अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ मोमेंट. आता ही टर्म नवीन आहे तुमच्यासाठी म्हणून एकदम लक्षपूर्वक लक्ष द्यायचे ना. येस, फर्स्ट इयर मध्ये मोमेंट म्हणजे ती काळ किंवा ती पर्टिक्युलर क्षण आपण असं लक्षात ठेवलेलं असतो. ह्या असा मिनिंग दिसतो. बट मुवमेंट इज डिफरंट इन मेकॅनिक्स. ओके. बरेच जण मुवमेंट लिहितात, हे पण चुकीचं आहे. मुवमेंट म्हणजे हालचाल नाही, मुवमेंट म्हणजे क्षण नाही. काय आहेत मग मुवमेंट? सो फॉर बेटर अंडरस्टँडिंग विल राईट मोमेंट ऑफ व्हॉट फोर्स. मोमेंट ऑफ फोर्स. ठीक आहे ना. हा आता एक माझ्याकडे रॉड आहे. ठीक आहे. हातामध्ये माझा रॉड आहे आणि मी त्याला इकडे होल्ड केलेला आहे. ठीक आहे. नाव दिस इज द फोर्स. हे जे फिंगर जे आहे माझा जो इथे अप्लाय होतोय दिस इज व्हॉट, दिस इज द फोर्स. नाव सपोज हा जो पर्टिक्युलर फोर्स काही डिस्टन्स वरती ऍक्ट करतोय आणि त्याच्यामुळे या फोर्समुळे ही रॉड काय होते आता रोटेट होते. दिस रॉड इज गेटिंग व्हॉट रोटेटेड. नाउ व्हॉट इज मोमेंट? मोमेंट इज द रोटेशनल इफेक्ट produced by the force. तर तुमच्या लक्षात आलं असेल की ही रॉड रोटेट होते, बट कोणामुळे रोटेट होते? या फोर्समुळे रोटेट होते. सो द रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस्ड बाय द फोर्स इज कॉल्ड मोमेंट. सो व्हॉट इज मोमेंट? रोटेशनल इफेक्ट. कोण प्रोड्यूस करते? फोर्स प्रोड्यूस करते. ठीक आहे. सो सिम्बॉलिकली आपण असं दाखवलं की इथे एक फोर्स आहे 10 न्यूटनचा आणि दिस इज 5 मीटर सपोज. ठीक आहे. ह्या पॉइंटला आपण इकडे होल्ड केलेलं आहे पॉइंट ओ. सो दिस इज पॉइंट ओ, दिस इज से 10 न्यूटन आणि दिस इज से 5 मीटर. ठीक आहे. सो मोमेंट इज फोर्स मल्टीप्लाइड बाय परपेंडिकुलर डिस्टन्स. perpendicular distance. Okay.
ओके. सो फोर्स मल्टिप्लाइड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स इज मोमेंट. कोणत्या पॉइंट वरती काढला आपण तो मोमेंट? ओ. सो मोमेंट अबाउट पॉइंट ओ. हे ते जे ऍट द रेटची जी साइन आहे, दिस इज मोमेंट अबाउट पॉइंट ओ. ठीक आहे. सो व्हॉट इज दॅट फोर्स? 10 into what? 5. So 50. फोर्सचं युनिट काय? न्यूटन. डिस्टन्सचं युनिट काय? मीटर. सो न्यूटन इंटू मीटर. सो युनिट ऑफ युअर मोमेंट इज न्यूटन मीटर. युनिट ऑफ मोमेंट इज व्हॉट? न्यूटन मीटर. लक्षात घ्या, हे तुम्हाला एमसीक्यू मध्ये विचारू शकतात. युनिट ऑफ मोमेंट, युनिट ऑफ फोर्स. ठीक आहे. एखादे असे बेसिक सिंपल प्रश्न विचारले जातात, बट ते आपल्याला कन्फ्यूज करून जातात. ठीक आहे. सो मोमेंट इज न्यूटन मीटर. फोर्स मल्टिप्लाइड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स. सो मोमेंट is the rotational effect produced by the force. So rotational effect produced by the force. ठीक आहे. ना सपोज जर का तुमचा फोर्स इकडे ऍक्ट करतो, ठीक आहे, असा ऍक्ट करतो, तर तुम्ही बघू शकता की हा पर्टिक्युलर आता रॉड रोटेट होतोय का? नाही होत आहे. दिस रॉड इज नॉट गेटिंग रोटेटेड. ओके. ह्याचा अर्थ काय? हा फोर्सचा जो लाईन ऑफ ऍक्शन आहे, ह्या फोर्सचा जो लाईन ऑफ ऍक्शन आहे, तो काय होतोय? ह्या पॉइंट पासून पास होत आहे. ठीक आहे. द लाईन ऑफ ऍक्शन ऑफ द फोर्स. मी काय म्हणालेलो? आपण कॅरेक्टरिस्टिक ऑफ फोर्स मध्ये बघितलेलं की प्रत्येक फोर्सचा आपला एक लाईन ऑफ ऍक्शन असतो आणि त्या लाईन ऑफ ऍक्शन मध्येच तो फोर्स ट्रॅव्हल करत असतो. तो असा कधीच जाणार नाही. इथून असा ऍक्ट करतोय तर इथून बाहेर असा कधीच येणार नाही. ठीक आहे. सो हे असं गेलेलं आहे. ठीक आहे. आणि मग तो इथून असा गेला. ठीक आहे. सो द लाईन ऑफ ऍक्शन ऑफ द फोर्स इज पासिंग थ्रू दिस पॉइंट ऑफ ओरिजिन, किंवा the line of action of the force is passing through which your movement is getting considered. Movement आपण कुठे कन्सिडर करतोय? या पॉइंट पासून. तर हा फोर्स इकडून पास झाला तर तो रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस करतोय का? नाही. ह्याचा अर्थ if this is the force and this is point O, we can see की ही 10 न्यूटन ह्या पॉइंट पासून काय होतंय? पास होत आहे. तर रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस होत नाही, म्हणून मोमेंट अबाउट ओ वुड बी व्हॉट? 0. मोमेंट अबाउट ओ वुड बी 0. सो आपल्याला नेहमी लक्षात घ्यायचं आहे की whenever the line of action of the force is passing through the point of your point where movement is being considered, तर movement at that particular point will be 0. जेव्हा ही लाईन ऑफ ऍक्शन ऑफ द फोर्स ह्या पर्टिक्युलर पॉइंट पासून काय होतंय? पास होत आहे, तर त्या पॉइंट वरती मुवमेंट प्रोड्यूस होणार नाही. कारण की मुवमेंटचा अर्थच काय आहे? द रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस बाय द फोर्स. जर रोटेशनल इफेक्ट होत नसेल तर मुवमेंट होणार नाही. सो फॉर मुवमेंट टू गेट प्रोड्यूस, मुवमेंट होण्यासाठी, विल कम टू द कन्क्लुजन, मुवमेंट होण्यासाठी फोर्सची आवश्यकता आहे, फोर्सची गरज आहे, आणि परपेंडिक्युलर डिस्टन्सची पण गरज आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्सची गरज आहे. फोर्स आहे इकडे, बट परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे का ह्या फोर्सला? This distance is not perpendicular to this particular force. If there is no perpendicular distance, the rotational effect will not take place. And if rotational effect will not take place, movement is not going to take place. Kadits. Okay? So movement at that point will be 0. So what is moment? It is the rotational effect produced by the force. So we have a force and we have a perpendicular distance. So 10 into 5. ह्याच्यामुळे काय होणार? तो असा रोटेट होणार. आता रोटेशन कशी होते? रोटेशन कॅन बी व्हॉट? इन द डायरेक्शन ऑफ क्लॉक. म्हणजे ही जर का आपली क्लॉक आहे, 12 to 3, 3 to 6, 6 to 9, 9 to 12. इन द डायरेक्शन ऑफ द क्लॉक, तर आपण ह्याला काय बोलू? क्लॉकवाईज. काय बोलू आपण? क्लॉकवाईज. आणि जर का उलट असेल, 3 to 12, 6 to 3, ठीक आहे, 9 to 6, जर का असं असेल तर आपण काय बोलू? अँटी क्लॉकवाईज. उलट. क्लॉकवाईज आणखी अँटी क्लॉकवाईज. क्लॉकवाईज आपण पॉझिटिव्ह कन्सिडर करू, तर अँटी क्लॉकवाईज काय असणार? मुवमेंट निगेटिव्ह. ठीक आहे. कारण की एका पर्टिक्युलर बॉडीवरती
काही फोर्सेस जर का क्लॉकवाईज मुवमेंट प्रोड्यूस करतील तर काही फोर्सेस अँटी क्लॉकवाईज, तर साइन कन्व्हेन्शन यूज करणं गरजेचं आहे. म्हणून साइन कन्व्हेन्शन काय कन्सिडर केलं, क्लॉकवाईज मुवमेंटसाठी पॉझिटिव्ह आणि अँटी क्लॉकवाईज मुवमेंटसाठी नेगेटिव्ह. ठीक आहे. आता फॉर एन एक्झाम्पल, जर का तुम्हाला हे कन्फ्युजन होत असेल तर एक एक्झाम्पल घेऊया पटकन. सपोज 3 फोर्सेस आहेत, 10, 20. This distance is say 2 meter, 2 meter and say 3 meter. ठीक है. Find movement at O. O कुठे आहे? इकडे. ठीक है. I know that what is movement? Movement is the rotational effect produced by the force. आणि फॉर्म्युला काय आहे? फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. युनिट काय आहे? न्यूटन मीटर. एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. 10 इंटू 2. ठीक आहे. मुवमेंट कुठे काढत आहोत आपण? फोर्स इकडे आहे. 10 इंटू 2. ठीक आहे. आता जिथे मुवमेंट काढत आहोत तिथे काय ठेवा? थंब ठेवा. फोर्सच्या डायरेक्शन मध्ये मिडल फिंगर. सो 10 इंटू 2 हा कसा फिरतोय? क्लॉकवाईज. तुम्ही बघू शकता कसा फिरतोय तो? क्लॉकवाईज. 12 ते 3 वाजतात किंवा 3 ते 6 वाजत आहे. ठीक आहे. सो क्लॉकच्या डायरेक्शन मध्ये क्लॉकवाईज. सो इट विल बी व्हॉट? पॉझिटिव्ह. प्लस 10 इंटू, आता मुवमेंट कुठे काढत आहोत? ओ. सो लक्षात ठेवायचं की हा जो थंब आहे तो असा अँकर ठेवायचा, त्याला हलवायचं नाही. सो 10 इंटू व्हॉट? 4. 10 इंटू 4 कसा चाललाय? क्लॉकवाईज, म्हणून पॉझिटिव्ह. डिस्टन्स कडे लक्ष द्या. डिस्टन्स मध्ये मुलं गडबड करतात. ते काय करतात? पुन्हा 10 इंटू 2 घेतात. आपण मुवमेंट कुठे काढतोय? ओवर. तर फोर्स आणि ओ मधला डिस्टन्स बघायचा. फोर्स हा आहे आणि त्याच्यामधला डिस्टन्स किती आहे? 4. 4 जेव्हा हा कन्सिडर होत होता त्यांच्यामधला डिस्टन्स किती होता? 2. 4 जेव्हा 20 असेल तेव्हा त्यांच्यामधला डिस्टन्स किती? इथून ते इथपर्यंत 2 + 2 4, 4 + 3 7 इंटू 7. बट आता हा कसा जातोय? 20चं डायरेक्शन कसं आहे? वर. आणि त्यामुळे तो कसा फिरवणार आहे? त्याला अँटी क्लॉकवाईज फिरवणार आहे. कसा फिरवणार आहे? अँटी क्लॉकवाईज. 3 ते 12 वाजत आहे. सो अँटी क्लॉकवाईज साठी आपण काय साइन कन्व्हेन्शन ठेवली आहे? मायनस. क्लॉकवाईज साठी आहे पॉझिटिव्ह, तर अँटी क्लॉकवाईज साठी ऑटोमॅटिकली काय होणार? निगेटिव्ह. ठीक आहे. सो इथे साइन कन्व्हेन्शन क्लॉकवाईज साठी पॉझिटिव्ह, तर अँटी क्लॉकवाईज साठी निगेटिव्ह. सो यू विल गेट दी फायनल आन्सर. दिस विल बी व्हॉट? 20 + 40 minus 140. So 60 minus 140 is minus 80 न्यूटन मीटर. म्हणजेच 80 न्यूटन मीटर अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज काय दाखवलं मित्रांनो? आन्सर काय? निगेटिव्ह. जर का आपण निगेटिव्ह अँटी क्लॉकवाईज ठरवलेलं आहे म्हणजे 80 न्यूटन मीटर ही कशी जात आहे? अँटी क्लॉकवाईज जात आहे. कशी प्रोड्यूस होत आहे? 80 न्यूटन मीटर अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये ऍट पॉइंट ओ. ठीक आहे. सो ह्या प्रकारे आपण साइन कन्व्हेन्शन्स बघितलं, मुवमेंट बघितलं, त्याचा फॉर्म्युला बघितला, त्याचं युनिट बघितलं. ठीक आहे. आणि एक छोटासा एक्झाम्पल घेऊन ते कसं आपण ते साइन कन्व्हेन्शन अप्लाय करतो ते बघितलं. ठीक आहे. सो इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मुवमेंट जिथे येतं तिकडे मुलं थोडेसे घाबरतात. घाबरायचं काहीच कारण नाही मित्रांनो. ठीक आहे. इट इज व्हेरी सिम्पल. फक्त बघायचं की तुमचा पर्टिक्युलर फोर्स कोणत्याही पॉइंटच्या अबाउट जर का एक रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस करत असेल, म्हणजे फोर्सला परपेंडिक्युलर डिस्टन्स असेल तर त्या पॉइंटवरती मुवमेंट प्रोड्यूस होणार. नसेल तर मुवमेंट प्रोड्यूस होणार नाही. जसं की ह्या पर्टिक्युलर केसमध्ये बघितलं आपण, तर हा फोर्स ह्या पॉइंटवरती मुवमेंट प्रोड्यूस करत नाही आहे. ठीक आहे. इट इज गोइंग व्हॉट? The line of action of the force is passing through this particular point, so there will not be any
मुवमेंट प्रोड्यूस. जर असं एक्झाम्पल घेतलं आपण की हा पॉइंट वरती आपण मुवमेंट येतोय की नाही बघणार आहे ड्यू टू दिस फोर्स. रोटेशनल इफेक्ट होत नाही आहे, इथे इझिली रोटेशनल इफेक्ट होतो. ठीक आहे.